नमस्कार। कमलगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या ज्या बिया असतात, कमल बीज, त्याची जी माळ असते त्याचे फायदे काय असतात ते आज आपण जाणून घेणार आहोत। नमस्कार, माझं नाव शिरीष कुलकर्णी, श्री श्रद्धा ॲस्ट्रॉलॉजी तर्फे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। तर कमळाच्या ज्या बिया असतात त्या बियांपासून एक माळ बनवली जाते आणि त्याला कमलगट्ट्याची माळ किंवा कमल बीज माळ असं म्हणतात। ही जी माळ असते या माळेचा वापर श्री महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी मातेचा जो गायत्री मंत्र आहे त्या मंत्राचा जप करण्यासाठी किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र याचा जप करण्यासाठी वापरली तर अतिशय गुणकारी असते। आर्थिक अडचणी सुटण्यासाठी, आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी येण्यासाठी, त्याचप्रमाणे लक्ष्मी स्थिर होण्यासाठी कमलगट्ट्याची माळ किंवा कमल बीज माळ जी असते त्याचा वापर केला तर आपल्याला खूप फायदा होऊ शकतो। मग ही जी कमल बीज माळ असते ही आपल्याला ऑनलाईन किंवा कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळू शकते, नाही असं नाही, ठीक आहे। तर ही जर सिद्ध केलेली माळ असेल, संस्कारित माळ असेल, खरी माळ असेल तर आपल्याला मिळणारे जे फायदे असतात ते अजून चांगले असतात आणि जास्त काळ टिकणारे असतात। तर हा जो लक्ष्मी मातेचा गायत्री मंत्र आहे तो आहे ओम श्री महालक्ष्मी चे विद्महे विष्णुपत्नी चे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात। तर हा जो मंत्र आहे हा मंत्र आपण जप करायचा असतो या माळेवरती रोज किमान 108 वेळा आणि त्यानंतर ही माळ जी आहे ती घरामध्ये महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याच्या समोर आपण ठेवू शकतो, जेणेकरून लक्ष्मी येते आणि ती स्थिर होते। मग ही जी गोष्ट आहे, महालक्ष्मीचा जो मंत्र जप आहे हा आपण घरामध्ये देखील करू शकतो आणि त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी दुकानामध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये देखील करू शकतो। तर आजच हा उपाय करून बघा। कमल बीज माळ किंवा कमलगट्ट्याची जी माळ आहे त्यावरती मंत्र जप करून तुम्हाला आर्थिक अडचणींमधनं सुटका कशी मिळते याचा अनुभव घ्या आणि मला देखील कळवा। धन्यवाद।